हॅलो फ्रेंड्स, प्राचीस किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. कधीतरी स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा येतो आणि अशातच जेव्हा भाजीसाठी काही अवेलेबल नसेल अशा वेळेस पटकन काही बनवायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळे आज आपण प्रत्येकाच्याच घरी नेहमी अवेलेबल असतात अशा या बटाट्याचं मस्त आणि टेस्टी असं भरीत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बनवायला खूप साधी, सोपी आणि अतिशय झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. घाई गडबडीच्या वेळेस पटकन काय बनवायचा हा प्रश्न पडत असेल तर तुम्ही या प्रकारचं हे भरीत नक्कीच बनवू शकता. घरगुती साहित्याचा वापर करून हे भरीत बनवलेलं आहे. यामध्ये फार काही वेगळ्या साहित्याचा वापर केलेला नाही आणि बनवण्याची पद्धती देखील खूप साधी, सोपी आणि पटकन तयार होणारी आहे. चला ही बटाट्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहूया. सर्वप्रथम बटाट्याचे भरीत बनवण्यासाठी मी बटाटे घेतलेले आहेत. इथे मी 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचे आहे आणि कुकरचे झाकण लावून हे बटाटे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त शिट्ट्या घेऊन हे बटाटे व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी या कुकरच्या 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि बटाटे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला पूर्णपणे थंड करून याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी आता बटाट्याचे भरीत बनवण्यासाठी या बटाट्यांची साल पूर्णपणे व्यवस्थित काढून घेतलेली आहे. त्याचसोबत इथे मी 1 कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडी कोथिंबीर आणि थोडा कढीपत्ता घेतलेला आहे. आता या सर्व साहित्यांपासून बटाट्याचे भरीत बनवायचे आहे. यासाठी उकडवून थंड करून घेतलेला बटाटा या प्रकारे हातांच्या सहाय्याने बारीक करून घ्यायचा आहे. थोडेफार बटाट्याचे चंक्स या भरितामध्ये चांगले लागतात. इथे मी हातांच्या सहाय्यानेच हा बटाटा कुस्करून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ, 1/2 चमचे जिरे पावडर, थोडा लिंबाचा रस घालायचा आहे. इथे तुम्ही लिंबूऐवजी आमचूर पावडर वापरू शकता किंवा दही देखील वापरू शकता. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्याचसोबत यामध्ये 1 बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे कांदा कुठल्याही प्रकारचा फोडणी न घालता कच्चाच वापरायचा आहे. आता यामध्ये किंचितशी साखर घालायची आहे आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी 1 ते 2 मिनिट हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता यानंतर या भरितासाठी लागणारी फोडणी कशी करायची ते पाहूया. आता फोडणीसाठी तडका पॅनमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये मोहरी घालायची आहे आणि त्याचसोबत जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले फुलले की यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि त्याचसोबत बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आता यामध्ये मी 1 लाल सुकी मिरची देखील तोडून या प्रकारे घातलेली आहे. आता हा तयार करून घेतलेला तडका या बटाट्यावरती घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा हलक्या हाताने हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. इथे जर तुम्हाला दही आवडत असेल तर ही फोडणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर यावरती 2 ते 3 चमचे दही घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे खाण्यासाठी बटाट्याचे भरीत तयार आहे. हे मस्त आणि टेस्टी बटाट्याचे भरीत तुम्ही पोळी, भाकरी, भात, डाळ खिचडी कशासोबतही खाऊ शकता. अशा प्रकारे घाई गडबडीच्या वेळेस काहीतरी पटकन बनवायचं असेल तर या प्रकारचे हे बटाट्याचे भरीत तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.